निसर्गानं नटलेल्या गोवा राज्याला भेट देण्यासाठी देशासह विदेशातले पर्यटक गर्दी करत असतात. सध्या पर्यटनाचा हंगाम सुरू आहे, त्यामुळे गोव्यात पर्यटकांची गर्दी पाहायला मिळतेय. त्याचबरोबर पणजी शहरासह गोव्यामध्ये रस्ते बांधणीचं काम सुद्धा युद्धपातळीवर सुरू आहे. त्यामुळे गोवा राज्यात अपघातांचं प्रमाण सुद्धा वाढलेलं दिसतंय. कालचा रविवार हा घातवार ठरल्याचं समोर आलंय, कारण अनेक ठिकाणी अपघात घडले आहेत. गोव्यात काल वास्कोमध्ये पोलीस गस्त घालत असताना त्यांना चकवा देण्याच्या नादात एक दुचाकी कदंब बसवर आपटून भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. तर दुसरीकडे वेर्णामध्ये सकाळी झालेल्या अपघातामध्ये कार चालकाचा बळी गेलाय. तसंच रात्री उशिरा कुंडईमध्ये एक ट्रक अपघात झाला, ज्यामध्ये एक दुकान आणि 7 वाहनांचं नुकसान झालंय. सुदैवानं तिकडे जीवितहानी टळली आहे. गेल्या 8 दिवसात रस्ते अपघातात 8 जणांचा बळी गेलाय. त्यामुळं अपघातांचं प्रमाण गोव्यात सध्या वाढलेलं दिसतंय. मिळालेल्या माहितीनुसार वास्को पोलिसांची डोंगरी भागात गस्त सुरू होती. त्यांची PCR व्हॅन वास्कोमधल्या मासळी मार्केट परिसरातून जात होती. ट्रिपल सीट असल्यामुळं पोलिसांकडून दंडात्मक कारवाई होणार या भीतीनं या चालकांनी वाहन वेगानं नेलं असावं. त्यामुळं दुचाकीवरचा ताबा सुटून अपघात घडल्याची प्रत्यक्षदर्शी माहिती मिळाली आहे. यावेळी कदंब बसच्या चाकाखाली सापडून एकाचा जागीच मृत्यू झालाय. दोघा जखमींना हॉस्पिटलमध्ये नेलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत, तर एकाचा जागीच मृत्यू झाला. अशा पद्धतीनं गोव्यामध्ये अपघातांचं प्रमाण वाढलेलं पाहायला मिळतंय. रस्ते अपघातांचं प्रमाण वाढल्यानं सरकारनं वाहतूक पोलीस, वाहतूक खातं तसंच सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक घेऊन अपघात प्रवण क्षेत्राचा अभ्यास करून त्यात सुधारणा करण्याच्या सूचना केल्या आहेत. तसंच आराखडाही तयार केलाय. तरीही अपघात प्रवण क्षेत्रात सुधारणा केलेली नाही. रस्त्याच्या बाजूनं सूचना फलकही लावलेले नाहीत. दुभाजक रेषा ओलांडून ओव्हरटेक करतानाही अपघात होत आहेत असं दिसून येत आहे. यामध्ये कुंडई मानसवाडा हमर रस्त्यावर मालवाहू ट्रकवरचा ताबा सुटून झालेल्या अपघातात एक दुकान आणि 7 वाहनांचं नुकसान झालं. यावेळी तिथं कुणीही मनुष्य नसल्यामुळं मनुष्यहानी टळली आहे. हा अपघात रविवारी रात्री 10:15च्या सुमारास झाला होता. ट्रक फोंड्याहून पणजीच्या दिशेनं चालला होता. कुंडई मानसवाडा इथल्या उतारावरच्या वळणावर चालकाचा ताबा सुटला आणि हा ट्रक जवळच्याच बंद दुकानाला भेदत पुढे गेला. रस्त्याजवळ पार्क केलेले 2 कार आणि दुचाकींचं यामुळे मोठं नुकसान झालंय. यावेळी लोकांनी रास्ता रोको आंदोलन सुद्धा सुरू केलं होतं. 3 महिन्यांपूर्वी काल अपघात ज्या ठिकाणी घडला त्याच ठिकाणी एक ट्रक रस्ता सोडून दुकानात घुसला होता. त्यात 5 जण जखमी तर एकाचा मृत्यू झाला होता. लोकांनी प्रशासनाने धोकादायक रस्त्याची दखल घ्यावी अशी मागणी केली होती. सध्या अजूनही प्रशासनाचं याकडे लक्ष नसल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे अशा घडणाऱ्या घटनांना जबाबदार कोण असा सुद्धा प्रश्न उपस्थित केला जातोय.